Hello student, today we learn here activity number 2 standard 10th subject English. Okay, here according to the learning outcome or competency statement reflect on what is heard or presented. आपल्याला यामध्ये रिफ्लेक्ट म्हणजेच प्रतिक्रिया अपेक्षित आहे. आपलं लर्निंग आउटकम किंवा कॉम्पिटन्सी जी आहे क्षमता यामध्ये रिफ्लेक्ट ऑन व्हॉट इज हर्ड, जे आपण स्टोरी ऐकली असेल तर त्यावर आपली प्रतिक्रिया आपलं मत यामध्ये व्यक्त करणं अपेक्षित असते. ब्रिज कोर्स ॲक्टिव्हिटी नंबर 2 ऑन बेस ऑन लर्निंग आउटकम और कॉम्पिटन्सी रिफ्लेक्ट व्हॉट इज हर्ड और प्रेझेंटेड. स्टँडर्ड 10th सब्जेक्ट इंग्लिश. ओके, यामध्ये स्टँडर्ड 10th ब्रिजिंग 9 to 10 दोन्ही इयत्तांना हे लागू आहे. सब्जेक्ट इंग्लिश, लर्निंग आउटकम और कॉम्पिटन्सी स्टेटमेंट आहे रिफ्लेक्ट ऑन व्हॉट इज हर्ड और प्रेझेंटेड. जे आपण प्रेझेंट केलेलं असेल, सांगितलं असेल, ऐकलं असेल त्यावर आपली प्रतिक्रिया आपण कशा पद्धतीनं व्यक्त करतो आहे ते लर्निंग आउटकम आपल्याला अभ्यासायचं आहे. इन्स्ट्रक्शन्स फॉर द टीचर्स और फॅसिलिटर्स, तुम्हाला शिक्षकांच्या मदतीनं किंवा तुम्हाला जे फॅसिलिटेटर्स असेल त्यांच्या मदतीनं आपल्याला काय अभ्यासायचं आहे ते आपण या ठिकाणी बघूया. रीड्स द स्टोरी लाऊडली विथ प्रॉपर टोन अँड इंटोनेशन. ओके, त्यानंतर मेक द लर्नर्स टू लिसन टू इट विथ प्रॉपर अटेन्शन. ज्या पद्धतीनं रीडरने प्रॉपर टोन आणि इंटोनेशननी ते वाचायची आहे स्टोरी, त्याच पद्धतीनं जे लर्नर्स आहे त्यांनी सुद्धा योग्य पद्धतीनं विथ प्रॉपर अटेन्शन लक्षपूर्वक आपल्याला लिसन करायचं आहे, ऐकायचं आहे. मेक द लर्नर्स अंडरस्टँड द रोल चेंजिंग ऑफ कॅरेक्टर्स इन द स्टोरी. विद्यार्थी मित्रांनो, हे आपण लक्षात घ्यायचं आहे. मेक द लर्नर्स अंडरस्टँड, आपल्याला काय समजून घ्यायचं आहे, द रोल ऑफ चेंजिंग ऑफ कॅरेक्टर्स इन द स्टोरी. ती जी स्टोरी आपण ऐकणार आहोत त्या स्टोरीमधले जे कॅरेक्टर्स असतात तर त्यांचा रोल काय आहे, त्यांचं कार्य काय आहे हे आपल्याला लक्षात घेणं महत्त्वाचं आहे. त्यानंतर मेक द लर्नर्स टू क्लोज देअर आईज अँड थिंक फॉर 3 minutes सो ओव्हर द स्टोरी दे लिसन. त्यानंतर आपल्याला त्यावर विचार करायचा आहे, जी स्टोरी आपण ऐकली आहे त्यावर. त्यानंतर मेक द लर्नर्स टू रिफ्लेक्ट ओव्हर द स्टोरी विथ द हेल्प ऑफ गिव्हन पॉईंट. त्यानंतर आपल्याला यावर रिफ्लेक्ट व्हायचं आहे, यावर प्रतिक्रिया द्यायची आहे. या ठिकाणी जे 4 पॉईंट्स दिले आहे ते आपण या ठिकाणी बघूया. ओके, इन्स्ट्रक्शन्स फॉर द स्टुडंट, विद्यार्थ्यांसाठी काय सूचना आहे ते आपण यामध्ये बघूया. लिसन टू द स्टोरी केअरफुली. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जे स्टोरी तुम्ही ऐकणार आहे किंवा ज्यावर तुम्हाला रिफ्लेक्ट करायचं आहे, प्रतिक्रिया द्यायची आहे, ती स्टोरी तुम्हाला काळजीपूर्वक ऐकणं महत्त्वाचं आहे. लिसन टू द स्टोरी केअरफुली. अंडरस्टँड म्हणजे लिसनिंग, अंडरस्टँडिंग आपल्याला अंडरस्टँड द रोल चेंजिंग ऑफ कॅरेक्टर्स इन द स्टोरी. त्यामधले जे कॅरेक्टर्स असेल त्यांचा रोल आपल्याला समजून घ्यायचा आहे. क्लोज युअर आईज फॉर 3 minutes अँड थिंक ओव्हर द स्टोरी. त्यानंतर रिफ्लेक्ट ओव्हर द लिसन स्टोरी विथ द हेल्प ऑफ गिव्हन पॉईंट. ओके, त्यानंतर आपण यामध्ये बघूया लर्निंग ॲक्टिव्हिटी आपण या ठिकाणी करूया. ॲक्टिव्हिटी आहे लिसन, थिंक अँड रिफ्लेक्ट्स. ओके, तर लक्षात घ्यायचं आहे लिसन, थिंक अँड रिफ्लेक्ट. ऐका, विचार करा आणि नंतर प्रतिक्रिया द्या. यू आर जीनियस. ओके, देअर इज अ स्टोरी अबाउट how Albert Einstein was traveling to universities, giving lectures on his famous theory of relativity. One day, while on their way to a university, the driver said, "Dr. Einstein, I have heard that lecture more than 30 times. I have learned it by heart and bet
I could give it myself. Well, I will give you the chance, said Einstein. They don't know me at the next school. So when we get there, I will put on your cap and you introduce yourself as me and give the lecture, Einstein continued. At the hall, the driver gave Einstein's lecture so wonderfully that he didn't make any mistakes. When he finished, he started to leave, but one of the professors stopped him and asked him a question which was very difficult. The aim of the question was not gaining knowledge but embracing Einstein. The driver thought fast. The answer to the problem is so simple, he said. I am surprised you have to ask me. In fact, to show you just how simple it is, I am going to ask my driver to come up here and answer your question. The Einstein stood up and gave an incredible answer to the question of that professor. While traveling back home, Dr. Einstein said to his driver, "You are genius." या ठिकाणी आपण ही स्टोरी केअरफुली ऐकली असेल. मग आपल्याला काय करायचं आहे? थिंकिंग करायचं आहे, विचार करायचा आहे. या स्टोरीमध्ये कोणते कॅरेक्टर्स आहे आणि त्यांचा रोल काय आहे याबद्दल आपल्याला यामध्ये थिंकिंग करायचं आहे. आफ्टर थिंकिंग ऑन ओव्हर दिस पॅरेग्राफ, ओके, देन राईट युअर स्टोरी लिसनिंग एक्सपिरियन्स विथ द हेल्प ऑफ फॉलोइंग पॉइंट्स. मग तुम्ही ही स्टोरी ऐकत असताना तुम्ही या मुद्द्याच्या आधारावर तुमचा अनुभव आपल्याला या मुद्द्यामध्ये लिहायचा आहे. टाइप ऑफ स्टोरी इज आयदर इट इज रिअलिस्टिक, आयदर इट इज इमॅजिनरी स्टोरी और इट इज ए फॅब्युलस स्टोरी. ओके, मग यामधला 3 पैकी एक प्रकार आहे या स्टोरीचा, ते आपल्याला लिहिणं महत्त्वाचं आहे. नंतर द क्वालिटीज ऑफ आईन्स्टाईन आय लाईक. तुम्हाला कोणती आईन्स्टाईनची क्वालिटी आवडलेली आहे त्यावर लिहायचं आहे. सुरुवात करायची आहे आय लाईक. कोणती क्वालिटी आहे? क्वालिटीज ऑफ द ड्रायव्हर इन द आय लाईक. मग यामध्ये असणारं जे रोल आहे ड्रायव्हरचा, त्यांची कोणती क्वालिटीज आहे, त्यांचा जो कोणता गुण आहे तो तुम्हाला आवडलेला आहे. चौथा आहे मुद्दा, इफ आय वेअर इन प्लेस ऑफ आईन्स्टाईन व्हॉट आय वुड डू. मी जर आईन्स्टाईनच्या ठिकाणी असतो तर मी काय केलं असतं. राईट द मोरल ऑफ द स्टोरी. या स्टोरीचं मोरल काय आहे, महत्त्व काय आहे, व्हॅल्यू काय आहे ते आपल्याला लिहायचं आहे. ही एक सॉल्व ॲक्टिव्हिटीज होती मित्रांनो. कशा पद्धतीनं ही सोडवायची आहे यावरून दुसऱ्या ॲक्टिव्हिटीज आपल्याला करायच्या आहे. या ठिकाणी बघूया आपण. मोरल ऑफ द स्टोरी, नो मॅटर हाऊ जिनियस यू प्रिटेंड टू बी, देअर इज ऑलवेज समवन हू इज मोर जिनियस दॅन यू इन स्पाईट हिज पोझिशन. क्वालिटीज ऑफ द आईन्स्टाईन आय लाईक, हंबल, काम, डाऊन टू अर्थ, रिस्पेक्ट फॉर अदर्स. या पद्धतीनं आपल्याला लिहिणं महत्त्वाचं आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी टाईप ऑफ स्टोरी आहे, आयदर इट इज रिअलिस्टिक और फॅब्युलस स्टोरी. आणि क्वालिटीज ऑफ द, जसं इथे आईन्स्टाईन बद्दलची क्वालिटीज आहे, मग ड्रायव्हरमध्ये कोणत्या प्रकारचे गुणवैशिष्ट्य होते आणि तुम्ही काय करणार आहे, मोरल तुम्हाला माहिती आहे, क्वालिटीज ऑफ आईन्स्टाईन माहिती आहे, तर हे सुद्धा आपण या ठिकाणी लिहिणं महत्त्वाचं आहे. मित्रांनो, यावरून आपल्याला प्रॅक्टिससाठी, आपल्या अभ्यासासाठी तुम्हाला काय लिहायचं आहे तुमच्या नोटबुकमध्ये, रीड द स्टोरी फ्रॉम माय इंग्लिश कोर्स बुक स्टँडर्ड 9 पेज नंबर 6 to 9. म्हणजे 9व्या वर्गाच्या इंग्लिश कोर्स बुकमधलं पेज नंबर 6 to 9 यामधली तुम्हाला स्टोरी वाचायची आहे. थिंक अँड ॲन्सर द क्वेश्चन बिलो. हे 2 प्रश्न आपल्या वहीत लिहायचे आहे. डू यू थिंक द स्कूल इन द बुक विल एक्झिस्ट इन फ्युचर. म्हणजेच त्या स्टोरीमध्ये जे दिलेलं आहे स्कूल इन द बुक म्हणजेच पुस्तकातली शाळा, अशा पद्धतीची शाळा भविष्यात अस्तित्वात येणार आहे यावर आपल्याला रिफ्लेक्ट करायचं आहे, विचार व्यक्त करायचे आहे.
त्यानंतर डू यू ॲग्री विथ द कन्सेप्ट ऑफ द स्टोरी. मग त्या स्टोरीमध्ये म्हणजेच इयत्ता 9वीच्या पेज नंबर 6 to 9 मधल्या स्टोरीमध्ये जी स्टोरी दिलेली आहे, कन्सेप्ट केली आहे, त्या कन्सेप्टला तुम्हाला मान्य आहे का? यस, आय ॲग्री विथ द कन्सेप्ट इन द स्टोरी आपल्याला लिहायचं आहे. ऑर आय डिडंट ॲग्री विथ द कन्सेप्ट इन द स्टोरी. या पद्धतीनं आपल्याला स्टोरीमधलं जे थिंकिंग आहे ते आपल्याला करायचं आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीची सॉल्व ॲक्टिव्हिटीज आणि प्रॅक्टिससाठी दिलेली जी ॲक्टिव्हिटी आहे, ही ॲक्टिव्हिटी मात्र आपल्याला आपल्या नोटबुकमध्ये लिहिणं महत्त्वाचं आहे. आणि या ठिकाणी दीक्षा ॲपमध्ये कंटेंट आहे, त्याचासुद्धा आपण अभ्यास करावा. आणि यासाठी पेज नंबर 6 to 9 हे आपल्याला अभ्यासणं महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, ही स्टोरी आपल्याला नक्कीच आवडली असेल आणि यामधलं जे लर्निंग आउटकम आहे आणि जी ॲक्टिव्हिटी आपल्याला करायची आहे, लिसन, थिंक अँड रिफ्लेक्ट, तर याबद्दल आपण याचा अभ्यास आपण नक्कीच करणार आहोत. म्हणजेच यामधलं जे लर्निंग आउटकम आहे, रिफ्लेक्ट ऑन व्हॉट इज हर्ड ऑर प्रेझेंटेड, तर हे नक्कीच आपल्याला समजलं असेल. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर माझे राजकुमार चिरवानी यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करावं आणि आपल्या मित्रांना शेअर करावं. थँक्स फॉर वॉचिंग माय व्हिडिओ.